एन्जॉय करू शकता. तो बघा नवीन फुलझाडं परत एकदा. आणि त्याच्याशिवाय खाली बघा झेंडू आता दिसायला लागलेला आहे. आणि मला असं वाटतं मी बघितलेला वन ऑफ द बेस्ट रिसॉर्ट आहे इन कंटेस्ट ऑफ लँडस्केपिंग. त्यांनी जी जागा आहे म्हणजे ना जनरली ना रिसॉर्टच्या याच्यामध्ये ना उताराची जागा जनरली घेत नाहीत. पण बघा ना त्यांनी काय सुंदर सेटिंग केली आहे. म्हणजे वरती मस्तपैकी छान राहण्याची व्यवस्था केली आहे. इथे स्विमिंग पूल बांधलेला आहे म्हणजे जे राहतात त्यांना छान असा सह्याद्रीचा व्ह्यू पण आहे. आणि त्याच्याशिवाय असं खाली उतरून जाऊन त्यांनी मस्तपैकी झाडं पण लावलेली आहेत. बघा ना काय सुंदर अशी आंब्याची झाडं आहेत. ही जेव्हा मोठी होतील ना तेव्हा काय ऑसम दिसतील. आणि हे सगळे फुलझाड आहे बघा. प्रत्येक ठिकाणी छोटी छोटी फुलझाड आहेत. आणि तुम्ही बघू शकता इथे त्यांनी अशा छान छोट्या छोट्या वेली आहेत. हे बघा ह्या अशा ना वरती चढवलेल्या आहेत. ओके आता ह्या जेव्हा वरती चढतील तेव्हा एकदम प्रॉपरली एकदम जेव्हा तुम्ही एंटर कराल याच्या आतमधून तेव्हा एकदमच स्पेशल फिलिंग येईल. येस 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 ते बघा. सो बघा ही अशी फुलझाडं. ओके आणि त्याच्याशिवाय बघा स्विमिंग पूल पण आहे. स्विमिंग पूलच्या बाजूला पण इथे मस्तपैकी बसून एन्जॉय करण्याची व्यवस्था आहे. तर इथे पण बसून तुम्ही बघा स्विमिंग पूल आपला आणि असा व्ह्यू काय